वेंगुर्ला तालुक्यातील मठ गावातील देवस्थान कमिटी अध्यक्ष मनोहर परशुराम गावडे यांच्यावर श्रीदेवी सातेरी मंदिर मठ येथील दानपेटीतील पैसे वैयक्तिक स्वार्थासाठी काढल्याचा गुन्हा वेंगुर्ला पोलिसात दाखल झालाय। देवस्थानचे पुजारी सुधाकर धुरी यांनी ही तक्रार दाखल केली असून भाविकांनी श्रद्धेने दिलेले दान जर अशा प्रकारे वैयक्तिक फायद्यासाठी वापरले जात असल्याने भाविकांमध्ये संताप व्यक्त होतोय। वेंगुर्ला तालुक्यातील मठ परबवाडी येथील श्री सातेरी देवी मंदिरातील फंड पेटीतील रकमेच्या अपहाराप्रकरणी वेंगुर्ला पोलीस ठाण्यात मठ देवस्थान कमिटी अध्यक्ष मनोहर परशुराम गावडे वय 58 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। गावडे यांनी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष असल्याचा फायदा घेत कमिटीची संमती न घेता त्यांच्याकडे असलेल्या फंड पेटीच्या चावीनं मंदिरातील फंड पेटी उघडून त्यातील रकमेचा अपहार केल्याचा आरोप श्रीदेवी सातेरी मंदिरातील पुजारी सुधाकर धुरी यांनी केलाय। ही घटना 22 जानेवारी 2026 दरम्यान घडल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय। दरम्यान याबाबत कोकणसात लाईव्हनं वृत्त प्रसारित करून हा प्रकार प्रकाश झोतात आणला होता। यानंतर मठ गावातील मानकरी चंद्रशेखर गावडे यांनी वरिष्ठ पातळीवर अर्ज करून याच्या चौकशीची मागणी केली होती। तसंच जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे यांनीही स्वतंत्र अर्जाद्वारे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती। या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय।